नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयची मुख्य खबरो. या वर्साक पावसाची वाट पळोवच्या लोकांक बगीच आनंदाची बातमी. MRI आणि नररोग तज्ञ नेमणुकीचो भरोसो मुख्यमंत्री येडियुरप्पा. होन्नावरात मिळू लागलात डेंग्यू तापाचे रुग्ण. लॉकडाऊनात भटकळ शहरात ट्रॅफिक जाम. कोरोनाची येवची तिसरी लहरी बद्दल खबरदारीचो उपाय मंत्री शिवराम हेब्बार. आज पळयात सविस्तर खबरो. या वर्साक पावसाची वाट पळोवच्या लोकांक बगीत आनंदाची बातमी मेळटली. कारण मान्सूनाचे केरळात आज आगमन झाले. फुडले काही दिवसात मान्सूनाचे आगमन कारवार, गोवा आणि काणकोणात जातले. अंदमान बेटार 21 मेक मान्सून दाखल झालो. त्याच्या नंतर बंगालच्या उपसागरात यास चक्रीवादळ तयार झाले. ताका लागून मान्सूनाक पोषक वातावरण निर्माण झाल्यान गुरुवाराक मान्सूनान श्रीलंकेसह मालदीव आणि कोमोरीन समुद्राच्या काही भागात वाटचाल केली. भारतीय हवामान विभागान नैऋत्य मोसमी वाऱ्याबद्दल अंदाज व्यक्त केला. तसेच ह्या वर्साक मान्सूनाची सरासरी 101% उरतली असे भारतीय हवामान विभागान अंदाज व्यक्त केला. कोरोनाची येवची तिसरी लहरी बद्दल खबरदारीचो उपाय मंत्री शिवराम हेब्बार. कोरोनाची येवची तिसरी लहरी बद्दल खबरदारीचो उपाय म्हण मंत्री शिवराम हेब्बार यांनी तज्ञांबरोबर चर्चा केली. बाल तज्ञाच्या मतानुसार जिल्ह्यात विविध योजना सुरू करतली. जिल्हाधिकारी कचेरीत पत्रकार परिषदेत उलयताना शिवराम हेब्बार यांनी सांगले की तज्ञाच्या मतानुसार कोरोनाची तिसरी लहर लहान भुरग्याक जास्त प्रमाणात संक्रमण जावची शक्यता असा. तशमण प्रत्येक विधानसभा क्षेत्रात 25 बेडाचे विशेष कोविड वार्ड आरंभ करूक क्रम घेईल असा आणि हे कोविड वार्ड भुरग्यासाठी उरतले. कारवारात जिल्हा रुग्णालयात अंकोला, कुमटा, भटकळ, शिर्शी, दांडेली आणि यल्लापूर हिंगा विशेष कोविड वार्ड सुरू करतले. जिल्ह्याच्या प्रत्येक ग्रामपंचायती व्याप्तीत आयसोलेशन वार्ड तयार करतले आणि ह्या आयसोलेशन वार्डात लागचे उपकरण, वाहन आणि कर्मचारी ह्याची व्यवस्था करतली. लहान भुरग्याक कोविड परीक्षा करूक डीमर उपकरण लागतले असे तज्ञांचो अभिप्राय असा. मड जिल्ह्याच्या प्रत्येक ग्रामपंचायती व्याप्तीत ह्या डीमर उपकरण सरकारातर्फे देऊ जाय मड निर्णय घेतला. MRI आणि नररोग तज्ञ नेमणुकीचा भरवसा मुख्यमंत्री येडियुरप्पा. कारवारच्या वैद्यकीय महाविद्यालयात MRI केंद्र मंजुरी आणि नररोग तज्ञांची नेमणूक करचो भरवसा मुख्यमंत्री श्री BS येडियुरप्पा यांनी दिला. जिल्ह्यात कोरोना आणि ब्लॅक फंगसाची प्रकरणां दिसून येयल्यान तेजे उपचारा खातीर गरज आशिल्ले MRI केंद्र मंजुरी करून नररोग तज्ञाक नेमणूक करा म्हण शासकीय रुपाली नायक हेमी मे 31 तारखेक मुख्यमंत्र्याक आणि वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य मंत्र्याक ईमेला मार्फत मनवी दिल्ली. या मनवीचा विचार करून 1 जुनाक मुख्यमंत्र्यान दूरवाणी मार्फत कोविड आणि ब्लॅक फंगसाच्या रोगाची माहिती घेतली आणि उत्तर कन्नड जिल्ह्यात अतिआवश्यक आशिल्ले तसले सुपर स्पेशालिटी आस्पत्रेक जात तितले बेगी मंजुरी दिवचे आश्वासन दिल्ले आसा असे शासकीय रुपाली नायक हेमी कळयला. होन्नावरात मिळू लागला डेंग्यू तापाचे रुग्ण. होन्नावर तालुक्याच्या चंदावर ग्रामपंचायत व्याप्तीत कडनीस भागात बऱ्याच लोकांक डेंग्यू तापाची आणि इतर रोगाची लक्षणं दिसून येयली. लागीच्या कर्तोका प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्य डॉक्टर प्रियांका हेमी कळयला की कडनीस भागात कोणाक ताप, थंडी, खोकली अशी कितें लक्षणां दिसल्यार प्राथमिक आरोग्य केंद्रात येवन रक्त तपासणी आणि इतर परीक्षा करून उपचार करून घेवचे. कोणीच शीक आशिल्ल्यान घरात रावचे न्ही अशें तेमी सांगले. कडनीस भागात हेजे पयलीं जानेवारी ते एप्रिल महिन्यात काही लोकांक डेंग्यू तापाची लक्षणां दिसून येयली आणि आता ती वाढत गेली म्हूण लोकांन आपापल्या तब्येतीची काळजी घेवन स्वता सुरक्षीत रावचे आणि इतरांक सुरक्षीत दवरचे अशें डॉक्टरान सांगले. लॉकडाऊनात भटकळ शहरात ट्रॅफिक जाम. भटकळ कोरोनाच्या वाढत्या संक्रमणाक आळबंद हाडचे सरकारान लॉकडाऊन घोषणा करून काही जाग्यार कंटोनमेंट झोनचे आदेश दिलात. त्या काळात जीवनावश्यक वस्तूची खरेदी करूक ठराविक वेळ निश्चित केला जाल्यार पोलिसांन अवश्य त्या जाग्यार बॅरिकेड घालून रस्ते बंद केलात.
हेजेन भटकळ शहरात मुख्य रस्त्याचे ट्रॅफिक जाम जावन सार्वजनिकांक विनाकारण त्रास सोंसचे पडले। कारण सार्वजनिकांक सकाळी 8 ते 12 वाजपर्यंत अगत्य वस्तूची खरेदी करूंक वेळ दिल्ल्यान जनसागराची गर्दी जाली आणि शहराच्या मुख्य रस्त्यार पोलिसांन गर्दी जावची नाका म्हूण बॅरिकेड घायिल्ल्यान वाहतुकीची कोंडी जाली। हेजेन लोकांक जास्त त्रास जालो। लोकांक दिसले की भिक नाका, सुण्या काडया अशी खबर जाली। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 571 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 51, अंकोला 12, कुमटा 80, होन्नावर 85, भटकळ 62, शिरशी 86, सिद्धापूर 46, यल्लापूर 31, मुणगुड 33, हळियाळ 53 आणि जोयडा 32 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तसेच 536 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। कारवार 38, अंकोला 33, कुमटा 36, होन्नावर 142, भटकळ 67, शिरशी 87, सिद्धापूर 41, यल्लापूर 1, मुणगुड 1, हळियाळ 21 आणि जोयडा 69 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 46,426 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तसेच 41,222 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अजूनही 4,575 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात। तेतूं भितर 564 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 4,011 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते असतात। आज 12 कोरोना रुग्णालय मरण झाले। कारवार 1, कुमटा 1, होन्नावर 2, शिरशी 2, सिद्धापूर 2 आणि हळियाळ 4 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा। तसेच आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 629 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। घरात रवात, सुरक्षित रवात आणि कोरोनापासून दूर रवात। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।